नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण झणझणीत मस्तपैकी लाल मालवणी मसाला बनवणार आहे। तर ते सर्व मसाले मी एका गुलाब ट्रेडर्स दुकानातून घेतले आहेत आणि ते दुकान लालबागला आहे। त्याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे। तिथून तुम्ही सामान घेतलं तर सामान चांगल्या क्वालिटीचं असतं आणि चांगल्या प्राईसमध्ये पण तुम्हाला भेटू शकतं। तर तिथून तुम्ही सामान घेऊन मस्त मालवणी मसाला बनवू शकता। तर आता मस्त मालवणी मसाला कसा बनवायचा ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे। तर आता मी त्याच्यामध्ये हे सर्व मसाले वापरले आहेत आणि याचा किती मसाले वापरले त्याचं सर्व माप मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित लिहून दिले आहे, तिथे तुम्ही बघू शकता। पहिले मिरची भाजून घेणार आहे कढईमध्ये। मी त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकणार आहे। याप्रमाणेच आपल्याला सर्व मिरची भाजायची आहे। तेल टाकून मिरची भाजल्यामुळे त्याचा कलर चांगला येतो। आता ही बघा, ही माझी मिरची भाजून झाली आहे। आता ही पण मी तिखट मिरची तशीच भाजून घेणार आहे। थोडंसं तेल टाकून त्याला आपण चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे। आता ह्याला पण मी काढून घेते। आता मी हे धणे पण भाजून घेते। मी धणे थोडे थोडे करून 2 वेळा भाजून घेणार आहे। याच्यामध्ये आपल्याला तेल नाही टाकायचं आहे। आज सतत त्याला परतत राहणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे। हा माझा व्हिडिओ थोडा मोठा बनला आहे, पण तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की याच्यामध्ये मी सर्व मालवणी पद्धतीचे मसाले सांगितले आहेत आणि त्यांचं प्रमाण पण सांगितलेलं आहे आणि ते कसं भाजायचं आहे तुम्हाला ते पण मी त्यामध्ये सांगते। आता हे बघा, माझ्या धण्यांना पटपट आवाज यायला लागला आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले आहेत। आता मी त्यांना एका ताटामध्ये काढून घेणार। त्याचप्रमाणे आता हे मी उरलेले धणे पण तसेच भाजून घेणार आहे। भाजत आले आहेत आणि त्याचा खुशबू खूप चांगला येतो आहे। आता ह्याचा पण पटपट आवाज आला आहे, तर मी ह्याला पण काढून घेणार आहे। आता त्याच्यामध्ये मी मिरी टाकून कढईमध्ये भाजून घेणार आहे। मी तेलामध्ये भाजणार, त्यासाठी मी थोडंसं तेल टाकलं आहे त्यामध्ये आणि त्याला आता आपण चांगलं परतून घेऊया। आता आपली मिरी चांगली भाजत आली आहे। आता ह्याचा पटपट आवाज येतोय, म्हणजे आपली आई पण भाजून तयार आहे, येतोय म्हणजे आपली मिरी पण भाजून तयार आहे। आता हे नाकेश्वर आहे, त्याला पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये पण मी एक जरासं थेंब तेल टाकणार आहे, कारण तेल टाकल्यावर मसाला आपला चांगला भाजतो। आता माझं नाकेश्वर भाजून झालं आहे, त्याला पण मी असं काढून घेते। आता मी जिरं टाकते आणि जिऱ्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे। जिरं भाजताना मी तेल नाही टाकत आहे, आपल्याला त्याला असंच भाजून घ्यायचं आहे। आपलं जिरं पण भाजून झालं आणि त्याला पण मी काढून घेते। आता मी तिळपळं पण भाजून घेते। पण भाजताना मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकून भाजून घेणार आहे। तिळपळं भाजून झाली आहेत। आता मी मेथी भाजून घेते। मेथी भाजताना तेलाचा वापर नाही करायचा आहे आपल्याला। मेथी थोडी पटपटायला लागली की आपण त्याला ताबडतोब काढायची, नाहीतर पूर्ण मसाला आपला कडू होऊ शकतो। आता आपल्या मेथीचा कलर बदली होत आला आहे, म्हणजे ती झाली आहे। आता त्याला पण मी काढून घेते। आता मी गॅसचा फ्लेम स्लो केला आहे आणि त्यामध्ये मी आता शाही जिरं टाकते। ते भाजताना मी जरासं तेल टाकणार आहे त्यावर आणि त्याला चांगलं परतून घेणार आहे। हे बघा, त्याचा फटफट आवाज येतोय, म्हणजे झालं आहे, आपलं जिरं लगेच भाजतंय। आता त्यामध्ये आता आपण मायपत्री भाजून घेणार आहे। त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे। आपले कोणतेही मसाले आपल्याला करपवायचे नाही आहेत, आपल्याला सर्व मसाले स्लो गॅसवरती भाजायचे आहेत। तेजपत्ता घेतला आहे भाजायला, आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याला भाजून घेणार आहे। आता मी हळकुंड पण थोडं भाजून घेणार आहे, त्यामध्ये पण मी थोडंसं तेल टाकलं आहे। आता मी चक्रफूल घेतलं आहे भाजायला आणि त्यामध्ये पण मी थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे। आता मी दालचिनी भाजून घेते, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलं आहे जरासं आणि त्याला भाजून घेणार। आता आपण त्याला बरोबर भाजून घेणार आहे। आता आपण असं जावेत्री पण भाजून घेणार आहे, थोडंसं तेल टाकणार आहे त्यामध्ये मी। आता मी तसंच दगडफूल पण भाजून घेणार आहे, त्यामध्ये पण मी थोडंसं तेल टाकणार आहे। हिंग आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे, 1 खडा मी मसाला कुटल्यावेळी टाकणार आहे आणि 1 खडा मसाला कुटून झाल्यावर त्यामध्ये मी टाकणार आहे। आता हे जायफळ आहे, त्याला मी तोडणार आहे आणि मग भाजणार आहे। आता ही वेलची आहे,
आता ही मी हिरवी वेलची पण तसंच भाजून घेणार आहे. आता ही वेलची आपली भाजून झाली आहे. आता मी याच्यामध्ये लवंग घेतलं आहे आणि लवंगला पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ही लवंग पण आपली चांगली भाजून झाली आहे. आता मी बडीशेप भाजून घेणार आहे. आता मी इथे ही राई घेतली आहे, त्याला पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ही बघा माझी राई पण भाजून झाली आहे. आता हा बघा खसखस मी स्लो गॅसवरतीच भाजणार आहे. तर आता मी गॅस बंद करून गुलाब पाकळी आणि त्याच्यामध्ये कसुरी मेथी दोन्ही पण मी एकदम भाजून घेणार आहे. तर आता ह्याला आपल्याला करपवायचं नाही आहे, असंच भाजून घेणार आहे. तर आता हे बघा ह्या परातीमध्ये माझे सर्व मसाले भाजून झाले आहेत आणि त्यांना मी आता एकटे करून ठेवलं आहे एका परातीमध्ये. आणि हे किती सामान मी वापरलं आहे त्याचं सगळं साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता ही मिरची पण होती जी मी भाजून घेतली. ही 1.5 किलो मिरची होती आणि त्याचा आपला बरोबर 3 किलो मसाला बनतो. तर आता हा सर्व मसाला मी मिक्स करून लालबागलाच एका डंगवरतूनच कुटून आणणार आहे. आणि हा मसाला खूपच चांगला बनतो. तुम्ही हा जेवणामध्ये मालवणी पद्धतीत मसाला वापरला तर तुमच्या जेवणाला वेगळीच चव येते आणि खूप चांगलं बनतं. तर तुम्ही पण माझा हा मसाला एकदा ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा हा मालवणी पद्धतीत मसाला कसा वाटला. थँक्यू.